कोरडा खोकला दूर करण्यासाठी 7 घरगुती रामबाण उपाय। खोकला कोरडा असो किंवा मग ओला, तो त्रासदायकच असतो, पण कोरडा खोकला अतिशय त्रासदायक असतो। खोकताना पोट आणि बरगड्यांमध्ये तीव्र वेदना होतात। काही घरगुती उपाय करून तुम्ही कोरड्या खोकल्याचा त्रासातून स्वतःला मुक्त करू शकता। चला तर मग बघूया कोरडा खोकला दूर करण्यासाठी घरगुती 7 उपाय। नंबर 1, आले आणि मीठ। खोकला कमी करण्यासाठी नैसर्गिक उपाय म्हणून आल्याचा फार पूर्वीपासून वापर केला जात आहे। आल्याचा छोटा तुकडा बारीक कुटून घ्या आणि मग त्यामध्ये चिमूटभर मीठ मिक्स करा। हे मिश्रण आता आपल्या दाढेखाली ठेवा आणि त्याचा रस हळूहळू घशामध्ये उतरू द्या किंवा जो रस निघेल तो गिळत राहा। 5 मिनिटांनंतर आले बाहेर फेका आणि कोमट किंवा साध्या पाण्याने गुळण्या करा। 5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ आले तोंडामध्ये ठेवू नका। नंबर 2, मिठाच्या पाण्याच्या गुळण्या। एका मोठ्या ग्लासमध्ये कोमट पाणी घ्या आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ मिक्स करा। या पाण्याने गुळण्या करा। दिवसातून 2 वेळा हा उपाय करावा। खोकला आणि घशातील खवखव कमी करण्यासाठी हा रामबाण उपाय आहे। मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्यानं श्वसन नलिकेतील संसर्ग दूर होण्यास मदत होते। शिवाय खोकल्यामुळे घशामध्ये होणाऱ्या वेदनाही कमी होतात। मीठ अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांनी परिपूर्ण असतं, जे घशामधील व तोंडातील बॅक्टेरिया मारण्यास व ओरल हेल्थ जपण्यास मदत करतं। नंबर 3, ज्येष्ठ मधाचा चहा। ज्येष्ठ मधाचा चहा प्यायल्यानंतर कोरडा खोकला कमी होतो। हा चहा तयार करण्यासाठी कपभर पाण्यामध्ये 2 मोठे चमचे ज्येष्ठ मधाची पावडर उकळत ठेवा। 10 ते 15 मिनिटे पाणी उकळून घ्या। त्यानंतर कपामध्ये चहा गाळून घ्या। तुम्हाला हवे असल्यास चहामध्ये मध मिक्स करून घेऊ शकता। दिवसातून 2 वेळा हा चहा तुम्ही पिऊ शकता। नंबर 4, गरम पाण्याची वाफ। सर्दी खोकल्यामुळे कधीकधी आपल्याला श्वास घेणे सुद्धा कठीण होते। अशा वेळी गरम पाण्याची वाफ घ्यावी। गरम पाण्याच्या वाफेमुळे कफ बाहेर पडतो, श्वास घेतानाच्या होणाऱ्या अडचणी दूर होतात। तसेच चेहऱ्यावरील रोम छिद्रांमध्ये जमा झालेली धूळ, माती आणि दुर्गंध देखील बाहेर फेकला जातो। पण आठवड्यातून 2 वेळाच हा उपाय करावा, अन्यथा चेहऱ्याच्या त्वचेवर दुष्परिणाम होऊ शकतात। नंबर 5, हळदीचे दूध। हळदीचे दूध प्यायल्याने केवळ खोकलाच नाही तर कित्येक आजारांपासून तुमची सुटका होण्यास मदत होते। 1 ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा हळद मिक्स करून नियमित प्या। कोरड्या खोकल्याची समस्या अगदी काही दिवसातच कमी होईल। हळदीमध्ये कर्क्युमिनियम नावाचा घटक असते। या घटकामुळे सर्दी, खोकला आणि श्वसनाशी संबंधित कित्येक आजारांचा त्रास कमी होतो। नंबर 6, मध। कोरड्या खोकल्यावर मधाचे सेवन करणं हा रामबाण उपाय मानला जातो। मधामुळे घशातील खवखव कमी होते, तसेच घशामधील संसर्गही दूर होतो। कोरडा खोकला कमी करण्यासाठी छोट्या ग्लासमध्ये कोमट पाणी घ्या आणि त्यात 2 चमचे मध मिक्स करा। मध आणि पाणी नीट मिक्स झाल्यानंतर ते प्या। नियमित हा उपाय केल्यास कोरड्या खोकल्यापासून आराम मिळेल। शिवाय मध इतर अनेक आरोग्याच्या समस्यांवर रामबाण उपाय आहे। नंबर 7, गूळ। आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणावारांना गुळाचे गोडधोड पदार्थ केले जातात। त्यामागील उद्देश हाच आहे की आरोग्यदायी गूळ पोटात जावा व आपण कायम निरोगी राहावं। सर्दी आणि खोकल्यांवर गूळ खाणे हा प्रभावी उपाय आहे। गुळातील पोषक घटकामुळे जमा झालेला कफ बाहेर पडण्यास मदत मिळते। सर्दी खोकल्याव्यतिरिक्त गुळामुळे पचनाशी संबंधित समस्या देखील कमी होतात। कोमट पाण्यामध्ये गुळ पावडर मिक्स करा आणि प्या। व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।